नमस्कार, हस्तीस कोकणी किचन मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण करणार आहोत तूर डाळचे फोडणीचे वरण, म्हणजे पिवळी ही गोडी डाळ आज आपण करणार आहोत। तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एक लहान वाटी तूर डाळ, कारण आज आपण फक्त 4 जणांना पुरेल इतकीच डाळ करणार आहोत, त्यासाठी एक लहान वाटी पुरेशी आहे। आता ही डाळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे, यामध्ये टाकायचं 1 ग्लास पाणी। ही डाळ मी कुकरमध्येच करणार आहे, कारण त्यामुळे वेळेची आणि गॅसची बचत होते। तुम्ही ही डाळ टोपातही करू शकता, पण डाळ शिजायला थोडा वेळ जाईल। आणि डाळ टोपात टाकण्या अगोदर पाणी आधी चांगलं उकळून घ्या आणि नंतर टोपात शिजायला टाका। आता इथे कुकरमध्ये मी खाली भात शिजायला ठेवत आहे आणि त्यावरतीच ही डाळ शिजायला ठेवणार आहे, म्हणजे डाळ लवकरात लवकर शिजते। म्हणून खाली आधी भात ठेवा आणि वर डाळ ठेवा, त्यामुळे डाळ आपली लवकर शिजेल। आणि जर नुसती डाळ तुम्ही शिजायला ठेवणार असाल तर 5-6 शिट्ट्या तरी काढून घ्या। आता या डाळीमध्ये एक लहान कांदा टाकायचा आहे, एक हिरवी मिरची। हिरवी मिरची थोडी मोठी आहे म्हणून मी एकच घालत आहे। एक मध्यम टोमॅटोही घालत आहे। आता कुकरच्या झाकणाला आपला रिंग लावायचा आणि त्यानंतर ही झाकण लावून घ्यायचं आहे। आणि इथे मोठा गॅस करून आपल्याला 3 शिट्ट्या काढायचे। तर इथे कुकरची वाफ गेल्यानंतर डबा मी डाळीचा बाहेर काढून घेतलेला आहे। आता आपण फोडणी द्यायला घेऊया। तर इथे पातेल्या ठेवून यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवले। तेल गरम झालेले आहे, आता यामध्ये 1/2 चमचा मोहरी घालायचे। मोहरी चांगली तळतळली की यामध्ये 1/2 चमचा जिरे घालायचे। जिरे छान फुललं की यामध्ये हिंग टाकायचं आहे 1/2 चमचा। त्यानंतर कढीपत्त्याची 10-12 पाने टाकायचे आणि यामध्ये 1/2 चमचा आलं लसूणची पेस्टही घालायचे। यामुळे डाळीला छान अशी चव येते। एकदा नक्की करून पहा माझ्या पद्धतीने, छान अशी मिक्स करून घ्यायचे। फोडणी छान झाली पाहिजे तर डाळ तुम्ही केलेली छान होईल। तर इथे आल्या लसूणचा कच्चेपणा गेलेला आहे, आता यामध्ये आपल्याला हळद घालायची। तर 1/2 चमचा मी यामध्ये हळद घालते। हळद जास्त घालू नका, नाहीतर डाळीला थोडासा कडवटपणा येतो, तेव्हा हळद टाकताना जरा जपून टाका। त्यानंतर सुरुवातीला डाळ आधी थोडीच टाकायचे आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं डाळीचं आणि नंतर सर्व डाळ घालून घ्यायचे। म्हणजे आपली जी फोडणी आहे ती फुकट जात नाही, टोपामध्येच राहते। आता या कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, तर यामध्ये पाणी टाकते। तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाका, मी थोडं जाडसरच ही डाळ ठेवणार आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मीठ थोडं कमीच घाला या डाळीमध्ये, म्हणजे डाळ खूप छान होते। अगदी अळणी होता कामाने तेव्हा मध्यमच असं मीठ ठेवा। रोज आपण जे डाळीमध्ये मीठ टाकतो त्याप्रमाणे टाकू नका, कारण ह्या फोडणीच्या डाळीमध्ये थोडं मीठ कमी असलं की डाळ खूप छान लागते। तेव्हा अळणी वगैरे पण होता कामाने, जास्त अशी खारटही होता कामाने। आता एक डाळीला उकळी होऊ द्या, म्हणजे बाकीचं आपल्याला साहित्य जे आहे तेही घालता येतील। तर इथे आता डाळीला मोठा उकळा आलेला आहे, तर 2-3 मिनटं तर ही डाळ आपल्याला मंद आचेवरती आता शिजून घ्यायची। सुरुवातीला मी मध्यम आच ठेवलेली, आता मंद आच ठेवत आहे, म्हणजे लहान आच ठेवायची आहे। 2-3 मिनटं छान शिजू द्यायचे। तर डाळ आता इथे छान शिजलेली आहे, 2-3 मिनटं झालेली आहे। आता यामध्ये आपण जे साहित्य देऊन ठेवलेले आहे ते टाकायचे। तर इथे ओला नारळ मी घेतलेला आहे 1 मोठा चमचा, तो खोवून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे। आणि 1 मिनिटभर चांगलं शिजू द्यायचं आहे, म्हणजे या ओल्या नारळाची जी चव आहे या डाळीमध्ये उतरेल। आपण ही डाळ कोकणी पद्धतीने करतोय, तेव्हा यामध्ये खोबरं हे घालायचंच असतं। तर इथे 1 मिनिटभर मी डाळ शिजून घेतली। आता यामध्ये आपल्या आवडीनुसार कोथिंबीर घालायचे। आपले दोन्ही साहित्य टाकून झालेले आहे आणि आपली डाळही झालेली आहे। तर आता गॅस मी बंद करते। तर आपली पिवळी गोडी डाळ तयार आहे, म्हणजे आपल्या तुरडाळीच्या फोडणीचे वरण तयार आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीलाही दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक रेसिपी तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर दिसेल।
परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया, धन्यवाद।